नमस्कार, मस्त मॉर्निंग किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नारळाचे पेढे आणि नारळाचे मोदक बनवणार आहे. तर इथे बघा तुम्ही बघू शकता एकदम भाज्यासारखे मिठाईवाल्यांकडे असतात तसे मोदक तयार झाले आहेत. आणि हे मोदक आपण 4 दिवस फ्रीजमध्ये ठेवून पण खाऊ शकतो आणि हे बनवणं खूपच सोपं आहे. तसंच मी तुम्हाला एक नवीन डिश म्हणजे एक पेढे पण दाखवले आहेत नारळाचे कसे बनवायचे. तुम्ही बघू शकता हे खूपच छान दिसत आहेत, जसे एकदम बाहेर दुकानामध्ये असं तसे दिसत आहेत. तर आता आपण ही रेसिपी बनवणार आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. चला तुम्हाला मी सांगते हे कसं बनवायचं. सर्वांचं आज स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंगारकी संकष्टीसाठी प्रसादासाठी मोदक कसे बनवायचे आणि ते पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे बघा मी हा 1 कप गरम केलेला दूध घेतलं आहे आणि ते मी त्या फ्रायपॅनमध्ये टाकणार आहे. इथे मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे आणि आता तुम्ही इथे बघू शकता आपलं दूध गरम झालं आहे. आता तुम्ही बघू शकता ज्या कपाने मी दूध घेतलं आहे त्याच कपाने मी नारळाचा कोकोनट ग्रेटेड कोकोनट घेणार आहे. सुका नारळाचा किस ते बघा त्यामध्ये मी असं सर्व किस टाकून घेतले आणि आता आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे. हे मोदक खायला खूपच छान असतात. आता आपल्याला याला जास्त शिजवून नाही घ्यायचंय, फक्त 5 मिनिटांसाठी असंच परतून घ्यायचंय. हे बघा मी याला कॉन्स्टंटली ढवळत राहते आणि इथे मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवलाय. आता तुम्ही बघू शकता 5 मिनिटं पूर्ण झाली आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मिल्क पावडर घेतली आहे, त्याचे मी त्याच्यामध्ये 5 चमचे टाकणार आहे. जर तुमच्याकडे हे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही असंच पण बनवू शकता. तुमच्याकडे असेल तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. आता ह्याला पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही त्यात काजूची पावडर पण टाकू शकता. आता तुम्ही बघू शकता ह्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्याला आपल्याला असंच 5 मिनिटं अजून ढवळत राहायचं आहे. तर हे आपलं बॅटर घट्ट होत आलंय आणि फ्रायपॅन पण सोडायला सुरुवात केली आहे. तुम्ही बघू शकता म्हणजे आता आपलं बॅटर तयार झालंय. आता इथे बघा मी गॅसचा फ्लेम बंद केलाय. आता हे बघा तुम्हाला सर्व एका ठिकाणी करून दाखवते आणि ते आपलं व्यवस्थित निघालंय, फ्रायपॅनला चिकटलं पण नाहीये. आणि आता या टाइमला आपल्याला हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता मी याला एका बाउलमध्ये काढून घेते. आता तुम्ही बघू शकता याला मी व्यवस्थित थंड करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर थंड झालंय आणि त्यामध्ये मी आता ही 5 चमचे साखर टाकणार आहे. मी इथे 5 चमचे साखरेचा वापर केला आहे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाकू शकता. तर आता हे बघा मी इथे हा रोज एसेन्सचा वापर केला आहे, माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून. जर असं रोज एसेन्स नसेल तर तुम्ही त्या जागी वेलची पावडरचा पण वापर करू शकता. त्याच्या मी आता त्यामध्ये 2-3 ड्रॉप टाकणार आहे. आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर मी इथे मोदकाचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी आता हे छोटासा गोळा करून त्याच्यामध्ये टाकणार आहे. जर तुम्हाला तुमचं हे बॅटर थोडं ओलं वाटलं तर त्यामध्ये तुम्ही परत खोबऱ्याचं किस टाकून त्याला व्यवस्थित करू शकता. तर बघा आता हे माझं मी व्यवस्थित प्रेस करून घेतलं आहे. आता मी याला खोलणार आहे. हे बघा आपले हे मोदक शेपमध्ये तयार झाले आहे. तर जरा मी याला पॉईंट करून घेते. आता हे बघा तसंच मी तुम्हाला दुसरा परत मोदक बनवून दाखवते. तर बघा आता दुसरा पण इथे तयार झाला आहे माझा मोदक आणि बघा ते पण एकदम बरोबर निघालं आहे. आणि जर तुमच्याकडे असंही भांडं नसेल तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने मी मिठाई कशी बनवायची दाखवणार आहे. ही मिठाई पण खूप छान दिसते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. हे बघा आता मी हातावर थोडंसं खोबऱ्याचं किस टाकून घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मी असे गोळा बनवून घेतला आहे बॅटरचा बनवून घेतला आहे आणि त्याला मी असं हातावरती प्रेस करणार आहे.
आणि हे बघा मी इथे दुसरीकडे पण खोबऱ्याचं किस घेतलं होतं. तर हे बघा तसाच मी दुसरा पण इथे असा पेढा बनवून घेतला आहे. तर असं मध्ये थोडंसं प्रेस करणार आहे. त्याला परत मी असं खोबऱ्याच्या किसाला व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि हे बघा आपले ते 2 पेढे तयार झाले. तुम्ही बघू शकता आपले हे सर्व पेढे तयार झाले आहेत. आता आपण त्याला मस्तपैकी असं डेकोरेट करून घेणार आहे. आता हे बघा तुम्ही बघू शकता मी इथे हा लेमन येलो कलर घेतला आहे आणि हे बघा त्याच्या असं मध्ये मी डेकोरेट करून घेणार आहे. तो कलर लावणार हलका छोटासा ब्रशनी. तुमच्याकडे जर कलर असेल तर तुम्ही असं कलरचा वापर करू शकता. नाही तरी चालेल, पण हे खायला पेढे खूपच छान बनतात. आणि जर तुमच्याकडे असा हा येलो कलर नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एका भांड्यामध्ये जरासं केसर टाकून त्याच्यामध्ये 1 चमचा दूध टाकून ते पण वापरू शकता. आता मी सर्व पेढ्या तसंच करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी पेढ्याने आपल्या डिझाईन आली आहे. तर त्यावरती मी आता केसरचा धागा ठेवणार आहे. हे बघा मी केसर छोटे छोटे धागे करून घेतले होते आणि ते मी त्यावर ठेवणार आहे. तर आता हे बघा तुम्ही बघू शकता आपली एकदम बाहेरच्यासारखी मिठाई तयार झाली आहे आणि ह्याची टेस्ट पण एकदम बाहेरच्यासारखीच आहे. तर आता हे बघा आपली मस्तपैकी इथे पेढ्यांची रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही पण माझे पेढे एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला पण हे खूप आवडतील. आणि हे पेढे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 5 दिवस खाऊ शकता. हे चांगले राहतात. तर हे बघा आपले छानपैकी मोदक तयार आहेत आणि एकदम बाहेरच्यासारखे दिसतात जसं आपल्याला मिठाईच्या दुकानामध्ये भेटतात. तसंच हे बघा आपण इथे मिठाई पण तयार करून घेतली आहे. ही पण खूपच छान आहे आणि याची टेस्ट खूपच छान लागते. तुम्ही पण माझी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला पण खूपच आवडेल. आणि हे मोदक आणि पेढे आपण फ्रीजमध्ये 4 दिवसासाठी स्टोअर करून पण खाऊ शकतो. हे खराब होत नाहीत. तर तुम्ही पण माझी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून मला सांगा आणि मला कमेंट करून पण सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. थँक्यू.